चुलीवरती की नाही बरं पडतं, पटकन होतं ना. निदान 7-8 दिवस तरी हा त्रास राहणार आहे. आता ह्याच्यावर उपचार काय करायचे हे बघा. मी जेवण करायला सुरुवात करणार आणि थकायला आल्या थकायला. त्याला पाणी द्यायचं ना पियाला. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आज संध्याकाळचं तुमचं स्वागत करते. आता मी घेतलं आहे वाटप वगैरे काढायचा, कारण हल्ली 2 दिवस झाले मी करायला बघते पण वेळच कमी पडतो आहे. त्याच्यामुळे संध्याकाळी आता करायला घेतलं आहे. खोबरं किसायचं आहे, कांदा भाजायला घेतला आहे, सगळी तयारी करून ठेवते. कारण वाटप संपलं ना का सगळं महिना भाजी वगैरे करायची अडचण होते. मग त्याच्यामुळे म्हटलं हे असं मी करून ठेवलं का मला बरं पडतं. आणि नारळ पण कसं मी किसून ठेवतो, त्याच्यामुळे बरं पडतं मग जेवण वगैरे आयत्या वेळेला करायला. आणि संध्याकाळपासून म्हणजे 5 वाजल्यापासून बरीचशी कामं मी आटपलेली आहेत. आत्ता मला वाटतं 6:30 वाजले असतील. मगाशी ही बघा ही मागे जी लाकडं असतात ती सगळी व्यवस्थित रचून ठेवली. म्हणजे खूप मोठी मोठी लाकडं होती, ते तुकडे केले आणि असे उभे हे करून ठेवलेले आहेत. कपड्यांच्या घड्या, झाडू वगैरे सर्व काढून झालेले. कांदे आपले बघा इथे पडले होते कोपऱ्यामध्ये, सगळी अशी अडचण ते सगळं व्यवस्थित भरून ठेवले. म्हटलं 8-8 दिवसांनी चेक करत जाईल, म्हणजे खराब नको व्हायला म्हणून ते जमिनीवरती पसरून ठेवले होते. पण इतका वारा येतो ना, म्हणजे पावसाची बघा सर येते ना, आणि त्या सरीसोबत इतका वारा असतो की सगळी ती कांद्याच्या साली असतात त्या पुऱ्या घरभर. दिवसातनं जवळ 3-4 वेळा मला आता हल्ली 2 दिवस झाले झाडू काढावे लागते, तरी पण आपलं असतंच चालू. वाघे आणि शेरू पुढच्या आपल्या अंगणामध्ये आहेत, तिथे बसलेले आहेत. कुणालचे बाबा बसलेले आहेत, कुणाल अभ्यास करतोय आणि काका आलेले आहेत, त्यांच्या गप्पा गोष्टी चालल्या आहेत, चहा पाणी चालू आहे. तर पटापट वाटप मला भाजून घ्यायचं आहे. आता थोड्या वेळाने बघा दिवस मावळायला येईल. आता बघूया आज जर का छान रंग जर का आले तर तुमच्याशी शेअर करीन मी. कुणालच्या बाबांना मगाशी म्हणाली मी की असे छान असे रंगाची उधळून दिसलं की मला हाक भर मला यायचं बघायला असं. चला पटापट करून घेते. हे बघा हे आपलं वाटप. कांदा बघा आपण लांब लांब घेतो ना चिरून, आणि हे भाजून इथे पाठीमागे पाणी ठेवले गरम करत. वाघे आणि शेरूला आंघोळ घालायचे. आणि हे असं खोबरं किसायला घेतलं आहे. एक नारळ किसून झालं आहे, थोडंसं बाकी घातलं बघा, आणि हा एक बाकी आहे. आणि हे आधीचं किसलेलं आहे. हे आता आधीचं आहे ना, ते मी वापरून घेईन मसाल्यामध्ये म्हणजेच वाटपामध्ये. आणि थोडंसं जास्तीचं किसून ठेवते, म्हणजे आपल्याला कशासाठी हवं असेल ना तर पटकन असं उपयोगी पडतं. मग चला पटापट भाजून घेऊया. आणि हे वाटपाची रेसिपी पण तुमच्याशी बघा शेअर केलेली आहे मी, की कशा पद्धतीने वाटप काढून आपण स्टोअर वगैरे करू शकतो. चुलीवरती की नाही बरं पडतं, पटकन होतं ना, त्याच्यामुळे चुलीवरतीच घेते मी वाटप वगैरे करायला. चला भाजून घेऊया फटाफट. कलरफुल आपला फेरफटका बाकी आहे संध्याकाळचा. नाही मगाशी कुणाला जेव्हा म्हणत होते चल जाऊया म्हणून, पण तेवढ्यात काका आले घरी. म्हटलं चला काका आता आले तर त्यांच्याशी म्हटलं गप्पा मारत बसूया. बसा खाली मला कंपनी द्यायला. कंपनी मी मी वाटप भाजते, मग आपण जाऊया जर एक राऊंड मारूया. आणि जेवण काय करायचंय? जेवण जेवण नंतर बघू, आतापासून जेवण काय करायचं संध्याकाळी. आता काळोख कधी होईल माहीत पण नाही पडणार. 7 वाजले आता. वाजले 7 बघा. 7 वाजले तरी उजेड बघा किती आहे बाहेर. तुम्हाला मी थोड्या वेळाने दाखवते. आता हल्ली आत्ता जरासं रंग आता थोडंसं वेगळं आले, येईल नंतर. नाही रंग आता पाऊस पडायला लागला काय त्याची किती छान होते संध्याकाळचं. ऊन नसेल ना तेव्हा, आता पाऊस पडायला लागला. आता पावसाळ्यात ना मस्त रंग असतात माहितीये का, मध्ये पाऊस मध्ये पाऊस आणि थंडीमध्ये छान रंग असतात. खोबरं किसते ना त्यांना चैन नाही पडत आहे दोघांना पण.
जोपर्यंत देत नाही ना तर वाघ्या आणि शेरू हे बघा, हे मी नारळ किसव होती ना मगापासून त्यांची बोंबाबोंब चालू आहे. त्यांना खोबरं हवंय खायला, पण थोडंसं देते दोघांना. आहे बघा केवढंसं घेतलं, जास्त नाही, थोडं थोडं घालते, मग जरा शांत होतील. तर वाटण की नाही भाजता असा थोडा उशीरच झाला मला आज. आणि आभाळात रंग बघा, आज अगदी साधे सिंपल रंग आहेत. म्हणजे नेहमी असे कलरफुल नसतात, पण आज पण छान वाटतं बघा. ढग कसे चालतात बघा. झालं आता एक 10-15 मिनटामध्ये ना अंधार होऊन जाईल. आता कसं व्हिडिओमध्ये थोडंसं कमी वाटतं आहे तुम्हाला उजेड, पण आहे बऱ्यापैकी उजेड आहे अजून. एकदा अंधार झाला का मग घराच्या बाहेर नाही. बघा असं ह्या साईडला इथे आणि हल्ली 2 दिवस काय होतं आहे, अंधार झाला का लगेच पाखरांचा त्रास वाढला आहे आता. कारण पाऊस बघा चालू झालेला आहे ना, म्हणजे जमिनीच्या आतमध्ये त्यांची मला वाटतं घरटी असतात आणि हे झाडं वगैरे लाकडांच्या आतमध्ये. आता हे सगळं ओलावा सगळं झालेलं, त्याच्यामुळे सर्व पाखरं आता बाहेर पडून म्हणजे सगळं किती प्रकारचे भरपूर किडे वगैरे सगळे भरपूर असतात. त्याच्यामुळे आता बघा अंधार झाला आहे, आता सुरुवात होईल. आता ह्या घरातल्या लाईटी आहेत ना सर्व आम्ही आता बंद करून ठेवणार. बाहेरच्या लाईट चालू ठेवतो ना, तर खूप घरामध्ये नुसतं पाखरांचा त्रास. मग म्हणजे आता जोपर्यंत पाऊस चांगलासा व्यवस्थित पडत नाही तोपर्यंत हे असं चालू राहील. निदान 7-8 दिवस तरी हा त्रास राहणार आहे. आता ह्याच्यावर उपचार काय करायचे, तर काही नाही करू शकत आपण. ते तेलाचं बघा लावतात ना, कागदाला तेल लावून ठेवतात, दिवा लावून ठेवायचा, पण काही त्याचा उपयोग होत नाही. ते तेवढ्यापुरतं असतं आणि पुन्हा मग तसंच असतं मग ते. त्याच्यामुळे हल्ली आम्ही 2 दिवस काय करतो तेच करतो, लाईटी सगळं बंद करून ठेवतो आणि गरजेपुरतं फक्त लाईट लावतो. जिथे गरज आहे तिथे लाईट लावायची, बाकी सगळ्या लाईट आम्ही बंद करून ठेवतो. आणि झोपायच्या आधी घरातल्या बाहेरच्या सर्व लाईटी चालू ठेवतो चारी बाजूच्या, आणि मग घरातल्या बंद ठेवतो. म्हणजे ती काही पाखरं घरामध्ये असतील ना ती सर्व मग लाईटीच्या दिशेने बाहेर येतात. मग अशा प्रकारे सगळं मॅनेज करतोय सध्या. आणि आता मी जेवण करायला सुरुवात करणार. वाटप झालं आपलं भाजून. चुलीवरती बघा मी आता ते टोप ठेवलं ना, टोप म्हणजे मातीचं भांडं ठेवलं, त्यात मी पाणी ठेवलं गरम करत. म्हटलं चूल रिकामी आहे ना, म्हटलं पटकन गरम पाणी झालं का जेवण करताना बरं पडलं, म्हणजे उकळी मग लवकर येते. मग चला पटापट सुरुवात करूया. अजून काही विचार नाही केला आहे जेवण काय करायचं ते. आता थोडंसं व्हिडिओचं माझं काम बाकी आहे, ते करता करता थोडंसं विचार करते आणि मग पटकन जेवण करायला सुरुवात करते. कुणाला भाग्या शोधतोय सगळं. चला हे बघा, आता हे ना पाखरं यायची सुरुवात झाली ना, ते बघा तुम्हाला बारीजवळ बघ इथे बघा लाईटीजवळ आता जास्त दिसत नाही आहेत. आणि हे दोघंजण ना अशी सुरुवात करतात शोधायची बघा. आणि काय पण ते किडे मकोडे असतात ना ते खायला नुसतं धावतात. त्याच्यामुळे त्यांना आता बांधून ठेवायला पाहिजे. दिवाबत्ती करून झाले. चल बागा ये. आता किचनची लाईट कशी बंद ठेवलेली आहे, कारण अजून काही काम चालू नाही केलं किचनचं. आणि कुणाल बघा ह्याला बांधलं शेरूला. हां त्यांनी शेरूला बांधलं, कारण इथे ना 2 पडले होते पाखरं, ते त्यांनी फस्त करून टाकले. म्हणजे काय पण आपलं उचलून खायच्या मागं. शेरू हां आंघोळ करायची बाकी आहे. हे बघा सगळे मातीचे माखलं आहे चिखलामध्ये. काल त्याला आंघोळ घातली, असा सगळा काळा काळा झालेला आहे. शेरू पण आणि भाग्या पण. हा बघा भाग्या आला. हा भरपूर खातो, शेरूपेक्षा हा जास्त खातो किडे मकोडे. आणि आता संध्याकाळच्या वेळेस त्यांना, संध्याकाळ नाही म्हणणार मी, रात्रीच्या वेळेस बाहेर आम्ही सोडतच नाही. आता झाला बघा अंधार झाला बाहेर. आता मी इथे जेवण करीन आणि दोघं इथे गप्प बसून राहते. नाही तर मग ना घरामध्ये असले का त्यांचं चालू होतं. मग हा शोधतोय ते बघ ते बघा ते खाल्लं बघा. हे असे ना काय काय घेतो आणि खातो मग तो. भाग्या खायचं नाही भाग्या. हे बघा तुम्हाला मी दाखवते. हा बघा हा बघा हा बघा हा बघा किडा. हा बेकार आहे. हे ना एकदम चावलं ना का खूप हे होतं, मग दुखायला लागतं हात वगैरे. चल भाग्या खाली बस. चला ह्यांना आता बसू दे इथे. मी पटकन आता जेवण करून घेते.
हे बघा मी जेवण करायला सुरुवात करणार आणि समोर बघा पाखरांची गर्दी झाली इथे आता. बघा ही अशी पाखरं ना लाईटी भोवती आता हे फिरत होतात, त्याच्यामुळे सगळ्या लाईटी ना मी आता बंद केल्या इकडच्या आतली. कुठली? हां हां घरातल्या बघा बंदच आहेत लाईट. नाही सोडलं नाही, तू बंद करतोय हॉलची लाईट. मग आता बाहेर पण जेवण करायचं कॅन्सल केलं मी. आता पटकन आहे ना गॅसवरती काहीतरी पटकन शॉर्टकटमध्ये जेवण बनवते. हे असं त्रास आहे पाखरांचा, आणि ही पाखरं ना सगळीकडेच आहेत, सगळ्यांच्या घरात आहेत, त्याच्यामुळे काय करू शकत नाही आपण. आता हे थोडे दिवस असा त्रास राहणार आहे, 8 दिवस. वाळवी आहे का काय आहे हे बघा, अशी वाळवी. तू काय करू काय केलं? हां ते बघा असं पाणी. बालदी ठेवायची ना, मग बालदी ठेव ना भरून. ते कागद लावलं आपण, तेल लावून कागद लावलं ते तसं केलं तर मग तसं कर ना. मग ते लावणार कुठं कागद? वरती लटकवून ठेवायचं लाईटीला. मग कर बघा, प्रयोग करून बघा. कुणाला सांगते थांबा. इथे हे आहे ना, ह्याला बांधायचा त्या अँगलला त्यामुळे शिकून जातील त्याला. कागद किंवा कपडा लावायचा. कागदाला तेल लावायला पाहिजे. कागद कुठे मोठं थांब कुणाला बघते आहे का, किंवा ह्याच्यात पेपर आहे त्याच्या ह्याच्यात ते तू लावायला सांगितलं. हां. चला मी घरामध्ये घेते, अगोदर जेवण करायला घेते पहिला. आणि जेवण बघा करून झालं, पटापट केलं. अर्धा ते पाऊण तास लागला मला. डाळ बनवले, तांदळाच्या भाकऱ्या केल्यात. ही बघा ही शेवटची भाकरी. आता म्हटलं चपात्या करत बसली असते तरी खूप वेळ गेला असता. ह्यात भाजी केलेली आहे, सोयाबीनची भाजी. ह्यात दुपारची थोडीशी भाजी आहे, ह्यात भात, आणि ह्यात भाग्या आणि शेरूचा आहे. आता पटकन जरा किचन नाही आवरून घेते, कारण जेवायला अजून वेळ आहे. जरा खोल नको आधी, अंतून सगळं येऊन जाईल. मग तुला ते पाय येते का? हा कुठली केली ते इकडची? हां हां तेला चालू. जेवलं बघा, आता जरा किचन आवरून घेते. म्हणजे सगळं बहुतेक काम झालं, आता फक्त किचनच बाकी आहे. भाग्या शेरू बाहेर जरा राऊंड मारतात, पुन्हा ते बाबा आहे जोडीला. थकायला झाल्या, थकायला. पंखा बंद करूया. आमच्याकडे की नाही सगळे झोपी गेलेत. आणि मगाशी तुमच्याशी जेव्हा बोलली ना मी भांडी घासताना, जोरदार पावसाची बघा सर येऊन गेली. म्हणजे भरपूर जोरात सर पडली. ही पहिलीच मोठी सर होती पावसाची. तर 2 दिवस झाले बारीक बारीकच सर येतात. चला आता झोपायची तयारी. सर्व काम माझं आटपलं आहे. शेवटचं किचनचं काम होतं ते केलं, आणि आता मी चालली झोपायला. तर चला मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. आवडला असेल जरूर लाईक करा. बाय बाय सर्वांना.